कार्गो हवाई सेवेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाची वाहतूक करण्याच्या दृष्टीने भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सकारात्मक पावले टाकणारे खासदार सुनील मेंढे यांनी मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधित हा विषय व्यापक करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. बालाघाट जिल्हाधिकारी कार्यालयात या अनुषंगाने 25 डिसेंबर रोजी बैठक घेऊन खासदार सुनील मेंढेंनी विस्तृत मार्गदर्शन केले व शेतकऱ्यांकडून नवीन कल्पनाही जाणून घेतल्या. गोंदिया येथील विमानतळाच्या माध्यमातून कार्गो सेवा सुरू करून भंडारा गोंदिया जिल्ह्यात उत्पादित होणारा शेतमाल आणि अन्य उत्पादने विदेशात निर्यात करण्याचा आराखडा तयार करून खासदार सुनील मेंढे त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहे. विमानतळ प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी या अनुषंगाने बैठक झाल्यानंतर भंडारा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांशीही बैठकाच्या माध्यमातून खासदार संवाद साधत आहेत. दरम्यान गोंदिया जिल्ह्याला लागू असलेल्या मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही या सेवेचा लाभ मिळावा म्हणून खासदार सुनील मेंढे यांनी स्वतः बालाघाट येथे जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. बालाघाटच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत विविध भाजी पीक आणि अन्य उत्पादनाचे उत्पादित करणारे शेतकरी उपस्थित होते. बालाघाटचे खासदार मान्य ढालसिंहजी बिसेन, माजी कृषी मंत्री व आमदार मान्य गौरीशंकरजी बिसेन यांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. प्रदेश कार्यकारिणी सदस्य मान्य गोसमताई बिसेन, जिल्हाधिकारी मान्य दीपक आर्या, मान्य विनयजी ताम्रपाल, मान्य गजेंद्रजी फुंडे, मान्य भालचंद्रजी ठाकूर यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी व कृषी विभागाचे अधिकारी बैठकीला उपस्थित होते. सीताफळ, मशरूम यासारख्या गोष्टीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात असल्याची त्यांनी सांगितले. त्यासोबतच 2012 पर्यंत जिल्ह्यात झिंग्याचे उत्पादन होते असे सांगताना कार्गो सेवा सुरू झाल्यास पुन्हा एकदा झिंगा उत्पादना कडे शेतकरी वळू शकेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. फुलांचे उत्पादनही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला विदेशात बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी कार्गो सेवा सुरू करण्याच्या दृष्टीने आपण लवकरच या सेवेचा प्रारंभ करू असा ठाम विश्वास यावेळी खासदारांनी व्यक्त केला. बीएस क्राइम इंडिया न्यूज के साथ जुड़े रहने के लिए यूट्यूब, वेबसाइट, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम पर वीडियो देख लाइक, कमेंट और शेयर करें. साथ ही यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन दबाना ना भूले और गूगल प्ले स्टोर से bscrimeindianews.com के एप्लीकेशन को डाउनलोड कर रोजाना ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहें.